हो तांबे नो. हा बोला. वडापाव द्या एक मला खायला. हा लवकर द्या. ये नितेश. अरे ये वडापाव खायला. नाही नको. अरे ये ये ये. कुठं रे गेलेलास? अरे इथं ग्रामपंचायत मध्ये गेलेलो. कशाला? आणि ती लाडकी बहिणीचे पैसे नव्हते आले ना, हा. म्हणून गेलो तिकडे. मग भेटले की? नाही आता फॉर्म भरलाय, आता बघू. हो तांबे नो. वडापाव द्या अजून एक. घेऊन द्या. ये या. झाली की तुमची घराबिरा घेऊन? पोरं गेले. मी आता बोललो त्यांना ग्रामपंचायत जाऊन येतो, नंतर जातो. हो तांबे किती पैसे झाले? किती 2 वडापावचे ना? 2 घेतले. 30 रुपये झाले. हा मी देतो. थांब मी देतो. थांब रे, मी देतो. तू जर दिलंस ना तर आपल्या दोस्तीची शपथ आहे तुला. तू जर दिलीस ना, माझ्या दोषीचीच शपथ आहे. हो बरी गेलं माझं पैसे. हो तुमच्या 30 रुपयासाठी काय आमची दोस्ती तोडू? सोपा मध्ये 30 रुपये. पाहून प्यारा रे तू मला यारा तुझ्यावर